I welcome all the students of the ninth class. In this video, we are going to study the first chapter from the science. The name of the chapter is the laws of motion. म्हणजे गतीचे नियम या प्रकरणाचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. So in this chapter we are going to learn the 4 points. The first point in this chapter is the motion. Motion म्हणजे गती. The second point in this chapter is the distance and the displacement. Distance म्हणजे अंतर आणि displacement याचा अर्थ विस्थापन. The third point in this chapter is the acceleration. Acceleration याचा अर्थ त्वरण. The last point in this chapter is the Newton's laws of the motion and the related equation. म्हणजे न्यूटन यांचे गतीविषयीचे जे काही नियम आहेत, that is the first law, second law and third law of the motion and the related equation. न्यूटन यांची जी काही गतिविषयक समीकरण आहेत याचा अभ्यास आपण या प्रकरणामध्ये करणार आहोत. So the first point in this chapter is the motion of an object. म्हणजे काय, तर ऑब्जेक्ट जो आहे, वस्तू जी आहे, तर त्या वस्तूची गती. आता या ठिकाणी आपण ऑब्जेक्ट साठी बॉडी हा देखील शब्द वापरणार आहोत. सो द ऑब्जेक्ट अँड द बॉडी, these two words have the same meaning or we have to take the same meaning of it. So there are 4 examples given in this book. In which of the following examples can you sense the motion? म्हणजे खालील जी 4 उदाहरणं दिलेली आहेत त्या 4 उदाहरणापैकी कोणत्या उदाहरणामध्ये तुम्हाला असं वाटतंय की त्याच्यामध्ये ती गती आहे किंवा ती वस्तू किंवा ती बॉडी जी आहे ती मोशन मध्ये आहे. सो हाऊ विल यू एक्सप्लेन द प्रेझेन्स अँड ऍब्सेन्स ऑफ मोशन? ठीक आहे, याचं उत्तर आपण बघूया. सो व्हॉट इज द फर्स्ट एक्झाम्पल? द फ्लाइट ऑफ अ बर्ड, म्हणजे पक्ष्याचं उडणं. आता ज्यावेळेस पक्षी उडतो याचा अर्थ काय आहे की तो मोशन मध्ये आहे. सेकंड एक्झाम्पल इज अ स्टेशनरी ट्रेन. आता ट्रेन जी आहे ती स्टेशनरी आहे. स्टेशनरी याचा अर्थ काय? स्थिर आहे, थांबलेली आहे. त्याच्यामुळं आपण असं म्हणू शकत नाही की ट्रेन ही काय आहे, मोशन मध्ये आहे. सो इट इज नॉट इन द मोशन. दॅट मीन्स अ स्टेशनरी ट्रेन इज नॉट इन द मोशन. द थर्ड एक्झाम्पल इज द लीव्स फ्लाइंग थ्रू द एअर. म्हणजे जो काही पान आहेत वनस्पतीची किंवा पालापाचोळा असेल समजा, तो हवेमध्ये उडत आहे, तर याचा अर्थ तो हवेमध्ये उडतोय, याचा अर्थ तो काय आहे, मोशन मध्ये आहे. देन फोर्थ एक्झाम्पल इज अ स्टोन लाइंग ऑन अ हिल. म्हणजे एखाद्या उंच टेकडीवरती स्थिरपणे ठेवलेला किंवा स्थिर असणारा दगड. याचा अर्थ हा दगड सुद्धा जो आहे तो मोशन मध्ये नाही आहे. म्हणजे या 4 उदाहरणामध्ये फर्स्ट एक्झाम्पल दॅट इज द फ्लाइट ऑफ अ बर्ड आणि थर्ड एक्झाम्पल जे आहे that is the leaves flying through the air. So these 2 examples shows they are in the motion. That means these objects are in the motion. In the first example the bird is in the motion and in the third example the leaves are in the motion. When we see around us, म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या सभोवताली बघतो त्यावेळेस we see the different objects which are in the motion. म्हणजे समजा रस्त्याने धावणारी जी काही वाहन असेल किंवा आकाशात उडत जाणारे विमान असेल किंवा हवेमुळे जे काही वनस्पतीची जी काही ब्रँचेस आहेत त्या हलत असतील समजा. सो अशी बरीचशी उदाहरणं जी आहेत ते आपण मोशन मध्ये बघतो. दॅट मीन्स we see many examples around us. That means we are able to see the examples with our naked eyes. So we can sense and we can see with our naked eyes the some objects are in the motion. But there are also some objects or the bodies which are in the motion but we cannot see with our naked eyes. Naked eyes याचा अर्थ आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी अशा काही वस्तू किंवा ऑब्जेक्ट आहेत की ज्या मोशन मध्ये असतात परंतु आपण त्या पाहू शकत नाही. फॉर एक्झाम्पल इन केस ऑफ द ब्रीज, म्हणजे ज्यावेळेस जी काही हवा आहे ती वाहते किंवा वाहणारा वारा जो आहे, तर वाहणारा वारा हा डोळ्यांनी दिसत नाही परंतु तो मोशन मध्ये असतो. आणखी जर एक्झाम्पल सांगायचं झालं तर आपली जी काही बॉडी आहे त्या बॉडीमध्ये असणाऱ्या ज्या काही आर्टरीज आहेत, ठीक आहे, तर त्या आर्टरीज मध्ये रक्त हे कॉन्टिन्युअसली फ्लो होत असतं. सो इट इज इन द मोशन बट वी कांट सी विथ आवर नेकेड आय. So these 2 examples which are in the motion, that means the body or object is in the motion but we cannot see with our naked eyes. म्हणजे याच्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे
की काही वस्तू ज्या आहेत की ज्या आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी बघू शकतो की ज्या मोशन मध्ये आहेत, आणि अशा काही वस्तू असतात ज्या मोशन मध्ये असतात, ऍक्च्युअली मोशन मध्ये असतात, परंतु त्या आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. सो नाउ थिंक अबाउट इट. फर्स्ट, यू आर ट्रॅव्हलिंग इन अ बस. तुम्ही बस मधून प्रवास करताय. इज द पर्सन सिटिंग नेक्स्ट टू यू इज इन द मोशन. तर तुम्ही बसमध्ये बसलेले आहात, तुम्ही प्रवास करतायत आणि तुमच्या शेजारी एक व्यक्ती बसलेली आहे. तर ती गतिमान आहे का, ती मोशन मध्ये आहे का, याचा विचार आपण दोन अँगलनी करू शकतो. विथ रिस्पेक्ट टू यू, द पर्सन सिटिंग नेक्स्ट टू यू इज नॉट इन द मोशन. म्हणजे तुमच्या दृष्टीने जर विचार केला तर तुमच्या शेजारी बसलेली जी व्यक्ती आहे ती मोशन मध्ये नाहीये, बरोबर आहे. पण समजा एखादी व्यक्ती एसटीच्या बाहेर आहे आणि ती जर ऑब्झर्व करत असेल त्या व्यक्तीला, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये आहात, ती व्यक्ती तुमच्या शेजारी बसलेली आहे आणि एसटी गतिमान आहे, तर त्या एसटीच्या बाहेर जी व्यक्ती आहे उभारलेली, रोडच्या कडेला उभारलेली असेल समजा, तर त्या दृष्टीने ती व्यक्ती गतिमान आहे. ठीक आहे. नेक्स्ट, what do you take into the consideration to decide if an object is moving or not? म्हणजे एखादी वस्तू गतिमान आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी तुम्ही कोणत्या बाबींचा विचार करा. ठीक आहे, याचं उत्तर इथे दिलेलं आहे खाली, आपण ते बघूयात. सो in the previous standard you have learned that the motion is a relative concept. या आधीच्या इयत्तेमध्ये म्हणजे in the standard 8 you have studied that the motion is a relative concept. मोशन याचा अर्थ काय, गती, आणि रिलेटिव्ह याचा अर्थ काय, सापेक्ष, आणि कन्सेप्ट याचा अर्थ काय, त्याला आपण कॉन्सेप्ट असं म्हणतो. कॉन्सेप्ट याचा अर्थ काय, संकल्पना. म्हणजे इयत्ता 8वी मध्ये तुम्ही हे अभ्यासलेलं आहे की गती ही एक सापेक्ष संकल्पना आहे. आता सापेक्ष संकल्पना म्हणजे काय, तर मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देऊन सांगतो. समजा तुम्ही बसमध्ये बसलेला आहात आणि तुम्ही प्रवास करताय. तर जर तुम्ही विंडो मधून बाहेर डोकावलं, खिडकीमधून जर बाहेर डोकावलं एसटीच्या, तर तुम्हाला असं वाटेल तुम्हाला की रस्त्याच्या कडेला असणारी जी झाड आहेत ती पाठीमागच्या दिशेने पळत आहेत. दॅट मीन्स विथ रिस्पेक्ट टू यू, you will find that the trees which are on the road they are in the motion. ठीक आहे. पण समजा एक व्यक्ती त्या झाडाच्या जवळच उभारलेली आहे, बसच्या बाहेर त्या झाडाच्या जवळ ती व्यक्ती उभारलेली आहे आणि ती तुमच्या बसकडे पाहते. तर त्या व्यक्तीच्या अँगलने किंवा त्या व्यक्तीच्या दृष्टीने कोण गतिमान असेल, तुमची बस, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये बसलेला आहात त्या व्यक्तीच्या दृष्टीने तुम्ही गतिमान असाल, ती बस गतिमान असेल. याचा अर्थ ऑब्झर्व करणारा कोण आहे त्या दृष्टीने ठरेल की व्यक्ती, एखादी बॉडी किंवा ऑब्जेक्ट जो आहे ती मोशन मध्ये आहे की नाही. अँड दॅट इज वाय we call the motion is a relative concept that you have learned and now you have understand, I think so. Now when we can say that the object is in the motion, see, if the position of an object, म्हणजे एखाद्या वस्तूची जी काही पोझिशन आहे, त्याची जी काही स्थिती आहे, is changing with respect to its surrounding. जर एखादी वस्तू तिच्या सभोवतालच्या संदर्भामध्ये, म्हणजे सराउंडिंग याचा अर्थ काय, तिच्या सभोवताली असणारे जे काय असेल ते, जर एखादी वस्तू तिच्या रिस्पेक्ट टू याचा अर्थ तिच्या संदर्भाने, जर एखादी वस्तू तिच्या सभोवतालच्या संदर्भाने जर तिची जागा बदलत असेल, कोणाची जागा बदलत असेल, त्या वस्तूची, म्हणजे जर एखादी वस्तू तिच्या सभोवतालच्या संदर्भानुसार जर जागा बदलत असेल, तर आपण म्हणू शकतो की ती वस्तू काय आहे, गतिमान आहे. So when we can say that an object is in the motion, we can say that if the object is changing its position with respect to its surrounding, then and then only we can say that the object is in the motion. आता आपण हे समजण्यासाठी एक उदाहरण पाहूया. समजा तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये पेनच्या सहाय्याने लिहित आहे, बरोबर. मग तुम्ही ज्यावेळेस पेनने लिहित असता त्यावेळेस तुमच्या पेन जो आहे त्या पेनाची जी काही पोझिशन आहे किंवा तुमच्या हँडची जी काही पोझिशन आहे ती तुमच्या वहीचा जर आकार घेतला आपण, समजा रेक्टँग्युलर असेल, तर त्या आकाराच्या अनुषंगाने किंवा त्याच्या सभोवतालच्या संदर्भात वही हे जर आपण सराउंडिंग कन्सिडर केलं, तर त्या सराउंडिंगच्या संदर्भाने पेन असेल किंवा तुमचा हँड जो आहे तो काय करतोय, लिहित असताना त्याची जागा बदलतोय. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, द पेन ऑर द हँड इज इन द मोशन. या ठिकाणी सराउंडिंग काय आहे, नोटबुक, आणि ऑब्जेक्ट किंवा बॉडी कोणती आहे, आयदर युअर हँड or either your pen. So when we can say that the object is in the motion, we can say that
the object is in the motion only when if it changes its position with respect to its surrounding. Then and then only we can say that it is in the motion. So in this short video, we have learned about the about some examples which are in the motion, which we can see with our naked eyes, and also there are some examples of the objects or the bodies which are in the motion but which we can't see or cannot see with our naked eyes. And then we have learned when we can say that the object is in the motion. So in the next video we will learn the next concepts. Thank you.